नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज गणपती असल्यामुळे मी काही व्हिडिओ अपलोड करू नाही शकले, त्यासाठी क्षमा असावी. पण आता यापुढे आपले व्हिडिओ सलग येत राहतील. आज आपण बघणार आहोत एक गोड रेसिपी, ती म्हणजे दुधी हलवा. इथे मी खवा न वापरता दुधी हलवा बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आपण रेसिपी बघूया. इथे मी आता एक दुधी घेतलाय. आता आपण हा सोलून घेणार आहोत. आपला दुधी इथे सोलून झालेला आहे. आता आपण याचे 2 भाग करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आता मी याचे 2 भाग केलेले आहेत. इथे मी एक परात घेतली, त्यामध्ये आता मी 1 ग्लास इथे पाणी टाकते. आता आपण किसणीच्या मदतीने दुधी किसून घेणार आहोत. इथे मी पाण्यात किसून टाकते, कारण जर पाण्यात टाकला तर तो काळा पडणार नाही, म्हणून मी इथे किसून पाण्यात टाकते. इथे आपला दुधी पूर्णपणे किसून झालेला आहे. आता आपण हा पिळून घ्यायचा आहे. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हा पूर्णपणे घट्ट पिळून दुधी या भांड्यात टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये थोडंही पाणी राहता कामा नये. आता आपण इथे दुधीमधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपण हलवा बनवायला घेऊया. इथे मी एक पॅन घेतलं आहे, यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालणार आहोत आपण. तूप वितळलेलं आहे. आता आपण इथे किसलेला दुधी घालणार आहोत. आता आपण दुधी छान परतून घ्यायचं आहे. तुपामुळे ह्याला एक छान खमंगपणा येतो. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि साधारण 5 मिनिटं दुधी वाफवून घेणार आहोत, म्हणजे आपला दुधी चांगला शिजला जाईल. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, आपला दुधी चांगला शिजलेला आहे. काय होतं, जर आपण वाफवून घेतला नाही तर दुधी कच्चट राहतो आणि आपल्या हलव्याला वेगळी चव येते. त्यामुळे हलवा बनवण्याच्या आधी दुधी प्रथम आपण वाफवून घ्यावा. आता आपण याच्यामध्ये साधारण अर्धा लिटर दूध घालणार आहोत. इथे मी मोठा एक दुधी घेतला होता, तर त्या हिशोबाने मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त दूध करू शकता. आपण आता याच्यामध्ये साधारण 1 कप दुधाची साय घालणार आहोत. दुधाची साय घातल्यामुळे काय होतं, ह्याला खूप छान चव येते. खवा नसला तरीसुद्धा आपण दुधी हलवा छान बनवू शकतो. आता आपण हे छान मिक्स करायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं चांगलं आटवून घ्यायचं आहे. जसं आपलं दूध आटत जाईल तसा आपला हलवा खूप छान होईल. हे बघा, यातलं दूध आता हळूहळू आटायला लागलेलं आहे. तर अजून 10 मिनटं आपल्याला आटवायचं आहे. पूर्णपणे यातलं दुधाचा असा मावा झाला पाहिजे. हे बघा, आता आपण अजून आटवणार आहोत 10 ते 15 मिनटं. आता आपण याच्यामध्ये 1 कप साखर घालणार आहोत. मला इथे मीडियम गोड हवं आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून 10 ते 15 मिनटं आटवत ठेवायचं आहे. साखरेमुळे पाणी सुटतं. आता हे पाणी आपल्याला आटवायचं आहे साधारण 10 ते 15 मिनटं. पाणी आता आपलं यातलं आटायला लागलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिक्स ड्रायफ्रूटचे तुकडे घालणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला हलवा होत आलेला आहे. पण आता याच्यामध्ये चवीनुसार वेलची पावडर टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर सगळीकडे चांगली लागली गेली पाहिजे. आता आपला हलवा चांगला झालेला आहे. यातलं दूधही पूर्ण आटलेलं आहे. हे बघा, आपला मस्त हलवा झालेला आहे. खवा नसताना सुद्धा आपण छान असा दुधी हलवा बनवू शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर वीस तुमची डिश आमची. नमस्कार.